हे धरण 40 वर्सां आदले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे उलोवन कितें तरी उपाय जाता जाल्यार पळयता म्हणून मुख्यमंत्री सावंत सांगता। रिगार्डिंग द धामणे धरण आज काही पेपरांनी तेजे न्यूज फ्लॅश केल्या। हांवें एक्चुअली कालूच आमचो WRD इंजिनियर बाब नाडकर्णी हाजे कडेन उलयल्लो की ह्याचो रिपोर्ट तेणी ऑलरेडी लेटर धाडला आनी ताचो रिपोर्ट आमकां दी म्हणून सांगला। द कन्सर्न धामणे धरणाचेर हांव आज मुख्यमंत्र्याक पत्रय बरोवपाचो आसा की तांच्यांनी आपली रिसर्च टीम धाडून ते इन्स्पेक्शन करचें आनी ताची खरेंच स्ट्रक्चरल स्टेबिलिटी जी आसा ही चेक करची। त्या धरणाच्या संदर्भात तांच्यांनी सिरियसनेस घेवचो, कारण त्याच्या उदकाचो इफेक्ट जो आसा तो गोंय राज्याचेरूय जातलो। हांवें भोवमानेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाब देवेंद्र फडणवीसाक त्या पद्दतीचें पत्र बरयलां। ताच्या कडेन उलावणी जी आसा ती पर्सनल लेवलाचेर हांव करतलो आनी वॉट एवर द प्रिकॉशनरी मेजर्स जे कितें घेवपाक जाय ते घेवपाक जाय। या धरणातून कालव्याद्वारे जे पाणी तिलारी शीर्षका कोदाळीमध्ये सोडलं जातं शीर्षका धरणामध्ये आणि त्या ठिकाणी पाणी साठून ते वीज निर्मितीसाठी जे 60 मेगा वीज निर्मिती केली जाते, वीज घर येते त्या ठिकाणी ते बोगद्यातनं सोडलं जातं आणि त्या धरणालाही अशीच मोठ्या प्रमाणात गळती आहे आणि ते जर धरण जर फुटलं तर वीज घर खराडीमुळंच हेवाळे असेल, बाबर्डे असेल, सोनवाल, मेढे हे 7 ते 8 गावांना मोठा धोका आहे। ते धरण फुटलं संपूर्ण ती 7-8 गावं होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते। तर शासनालयाचं काही पडलेलं नाही। संबंधित प्रकल्पाचे अधिकारी हे तिराडी या ठिकाणी राहत नाही, ते 70 किलोमीटर सावंतवाडी या ठिकाणी राहतात। धरणावर कुठले काय परिस्थिती आहे कुठले अधिकारी लक्ष देत नाहीत। त्या ठिकाणी सुरक्षा दृष्टीने वीज पुरवठा बंद आहे, CCTV बंद आहे, ते तेथील कर्मचारी अंधारात आहे। काही वेळा यांचे जनरेटरही बंद पडतात। महाराष्ट्र गव्हर्नमेंटाकडे गोवा गव्हर्नमेंटाकही रिक्वेस्ट करता बाबा हजारो लोकांचे जीवनाचो प्रश्न कित्येक गावाचो प्रश्न तेन्ना हे जे धरण हे जे लिकेज त्याचे इमिजिएटली गोवा गव्हर्नमेंटानी हे घेऊन महाराष्ट्र गव्हर्नमेंटाक आणि जे डिपार्टमेंट WRD डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनाच्या त्यांच्यानी जॉईंटली बसून हेचे कितें ते फुडें लोकांकय कळोवपाचें की बाबा हेचे फुडें कशें सिच्युएशन आणि हे धरणाचे प्रॉपर इन्स्पेक्शन जावंक जाय की बाबा हो धरण कितली वर्सां मेरेन टिकोवंक शकता किंवा फुडें हेचे कितें जावंक शकता। कित्याक हे जर स्पष्ट दिसून येता की प्रत्येक फूल धरण हो लिकेज आसा। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।